लता दीदींनी ज्या वेळेला पार्श्वगायनाला सुरुवात केली त्यावेळेला आपल्याला काय माध्यम होती? रेडिओ सुद्धा मोठ्या मुश्किलने चाळीमध्ये एखाद्या व्यक्तीकडे असायचा. गावागावामध्ये तर एखाद्या घरामध्ये रेडिओ असायचा किंवा ते माळरानावर जाऊन एक रेडिओ कुठला तरी लावलेला असायचा आणि तिथे गाणी ऐकली जायची. अशा स्थितीमध्ये, अशा सामाजिक स्थितीमध्ये, अशी सामाजिक स्थिती होती. आणि दुसरं म्हणजे ग्रामोफोन होता त्या काळामध्ये, म्हणजे ज्याला आपण तबकडी म्हणतो, त्या तबकडीवर त्यांची गाणी येणार, मग ती गाणी ऐकली जाणार. अशा काळात त्यांचा प्रवास सुरू झाला. मग रेडिओचा प्रसार 60 च्या दशकामध्ये वाढला. एक सहज सांगतो, 60 च्या दशकामध्ये जे मुंबईमधली इराणी हॉटेलला मुंबईमधल्या 100 वर्ष झाली आहेत, पण त्यांनी 60 च्या दशकामध्ये ना इराणी हॉटेलमध्ये जुक्स बॉक्स असायचं, 10 पैशाचं नाणं टाकायचं आपण आणि आपल्याला हवं ते गाणं ऐकायचं. मग ते जे 25 पैसे झाले, 50 पैसे झाले, पण त्याच्यामुळे त्याच्या बरोबर त्या सगळ्याबरोबर लता दीदींच्या गायनाचा एक प्रवास सुरू राहिला. 72 साली दूरदर्शन आलं, 82 साली व्हिडिओ आणि रंगीत टीव्ही आला, 92 साली उपग्रह वाहिन्या आल्या, मग कॅम्प्युटर आला, लॅपटॉप आला, बदल होत गेले, मोबाईल आला. मोबाईलची रिंगटोन असेल किंवा कॉलर टून असेल, पुढे युट्यूब चॅनल्स आली. युट्यूब असा एवढा सगळी स्थित्यंतराबरोबर जो आवाज कायम राहिला महत्वाचा आहे, एवढी सगळी सामाजिक स्थित्यंतर झाली, माध्यमांची स्थित्यंतर झाली, गाणी रसिकांपर्यंत पोहोचवण्याच्या माध्यमांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये बदल झाला. परंतु या सगळ्या प्रवासामध्ये तर कायम राहिलेली किंवा चिरतरुण राहिलेली किंवा दर्जा टिकवलेली गोष्ट कोणती असेल तर भारतरत्न लता मंगेशकर यांचं गायन.